मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी त्याचप्रमाणे निवृत्ती वेतन धारक कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी आपण आणली आहे. जुलै 2022 पासून 39% दराने महागाई भत्ता अशी बातमी पुढे येत आहे. नेमकी काय बातमी आहे त्याबद्दल सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया सविस्तर. सरकारी त्याचप्रमाणे निवृत्ती वेतन धारक कर्मचाऱ्यांसाठी डीए बाबत आताची मोठी बातमी आली आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये भरमसाठ वाढ होणार आहे. सध्या केंद्र व राज्य कर्मचाऱ्यांना 34% दराने महागाई भत्ता मिळतो, यामध्ये मोठी वाढ होणार आहे. सदरची वाढ जुलै 2022 पासून होणार असल्याने डीए थकबाकीचा देखील मोठा आर्थिक फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता इंडिया ग्राहक निर्देशांकाचे म्हणजे AICPच्या आधारावर ठरवण्यात येतो. AICPचे आकडे दिनांक 31 ऑगस्ट 2022 रोजी जाहीर करण्यात आलेले आहेत. या निर्देशांकामध्ये मोठी वाढ झाली असल्याने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 5% वाढ होणे अपेक्षित आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबर 2022 पासून 4% डीए रोखीने अदा करण्याबाबत जाहीर केले होते. परंतु AICPI आकड्याचा विचार केला असता सरकारी निवृत्ती वेतन धारक कर्मचाऱ्यांच्या माहे जुलैपासून 5% डीए वाढ होणे अपेक्षित आहे. AICPचे आकडे माहे जुलै 2022 पर्यंत जाहीर करण्यात आलेले आहेत. माहे जूनमध्ये AICPचे निर्देशांकाचा आकडा 129.2 आहे, तर यामध्ये वाढ होऊन माहे जुलैमध्ये AICPचा आकडा 129.9 वर जाऊन पोहोचला आहे. AICPच्या या आकडेवारीनुसार कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4.57% म्हणजे 5% वाढ होणे अपेक्षित आहे. सदरचा लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबर महिन्याच्या वेतन त्याचबरोबर निवृत्ती वेतनासोबत रोखीने अदा करण्यात येणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. AICPचे निर्देशांकाची आकडेवारीचा अहवाल पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता. जानेवारी फेब्रुवारी याप्रमाणे आपण जुलै 2022 पर्यंत इथं आकडे दाखवलेले आहे. मित्रांनो व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.